स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अस्सल कोकणी लज्जतदार मेजवानी। आज मी तुम्हाला सुकं कोलमीचं रेसिपी सादर करणार आहे। तर बघूया आपले विचार। सुकं कोलमी बनवायचं साहित्य: 2 बारीक चिरलेले कांदे, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट, सुकं खोबरं भाजून घेतलेलं बारीक केलेलं आणि कोलंबी साफ करून घेतलेली, तेल, 2 चम्मच तिखट मसाला, 1 चम्मच हळदी पावडर, मीठ चवीनुसार असं हे साहित्य लागणार आहे सुकं कोलमी बनवायला। प्रथम एका कढईत 2 चमचे तेल घ्यायचं। ते तेल गरम होऊ द्यायचं। मग त्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा। कांदा नीट परतवून घ्यायचा लालसर होईपर्यंत। कांदा लालसर झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचं। तो नीट परतवून घ्यायचा मऊ होईपर्यंत। त्यात आलं लसूणची पेस्ट टाकायची। कढीपत्ता टाकायचा, तो नीट परतवून घ्यायचा। हळद पावडर टाकायची, तिखट मसाला टाकायचा, तो नीट परतवून घ्यायचा। मग बारीक केलेलं सुकं खोबरं टाकायचं। ते नीट त्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं। मग त्यात कोलमी टाकायची। ती त्या मसाल्यामध्ये नीट परतवून घ्यायची। मग त्यात पाणी टाकायचं जेणेकरून आपली कोलमी शिजण्यासाठी। नुसार मीठ टाकायचं। कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली, परतवून घ्यायची। उकळी काढायची। अशा प्रकारे आपली सुकी कोलमी तयार आहे। त्याला गार्निश करायचं कोथिंबीर। जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका।